Hello everyone, welcome to the Python programming lecture. Actually, this is the 13th lecture of the Python programming. So in this lecture, we are going to see the problems in the Python programming. So the problems we have actually solved in the lab. Okay, so that problem I am going to discuss. So the problem that I want to take is फिबोनाची सिरीजचा पण प्रॉब्लेम केलेला आहे ना. हा फिबोनाची सिरीजचा प्रॉब्लेम नाही आहे, तर हा प्रॉब्लेम कशाचा आहे? ओके, त्या सिरीजचा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यानंतरचा हा जो काही प्रॉब्लेम आहे दॅट इज रिव्हर्सिंग ऑफ द लिस्ट. ओके, हा प्रॉब्लेम मी घेणार आहे तुमचा. हां, प्रॉब्लेम असा आहे की ॲक्सेप्ट द लिस्ट फ्रॉम द युजर अँड रिव्हर्स इट. ॲक्सेप्ट द लिस्ट फ्रॉम युजर अँड रिव्हर्स. आता युजरकडून मी ज्यावेळी लिस्ट ॲक्सेप्ट करत असतो, त्यावेळी मी एक एम्प्टी लिस्ट कन्सिडर करत असतो किंवा एम्प्टी लिस्ट असाइन करत असतो ए नावाची. सो ए नावाची लिस्ट जी काही मी ॲक्सेप्ट केली, त्याच्यामध्ये मी युजरला विचारतो म्हणजे एन नावाच्या मेमरी ब्लॉकमध्ये असं मी म्हणू शकतो किंवा एन इज अ व्हेरिएबल विच इज असाइन्ड फॉर द नंबर्स ऑफ एलिमेंट्स इन द लिस्ट. मग जे काही नंबर्स त्या लिस्टमध्ये असतील ते नंबर्स मी काय करील, ते नंबर्स मी घेईल. सो इंट इनपुट आणि त्याच्यामध्ये मी इनपुट घेईल. युजरला म्हणेल की एंटर द एलिमेंट्स द नंबर ऑफ एलिमेंट्स इन द लिस्ट. म्हणजे लिस्टमध्ये किती नंबर्स असतील ते मला तू एंटर कर. नंबर ऑफ एलिमेंट्स इन द लिस्ट. ओके, इन द लिस्ट जे काही नंबर आहेत तू ते नंबर मला एंटर कर. म्हणजे मला असं कळेल की त्याच्यामध्ये तेवढे नंबर आहेत. म्हणजे मी जो काही लूप वापरेल त्या लूपमध्ये मला त्या लूपला कुठे थांबायचं, किती नंबर्स एंटर केल्यावर थांबायचं हे कळेल. मग मी असं म्हणेल की वाईल दॅट, और मी असं म्हणेल की आय इक्वल्स टू झिरो अँड वाईल आय इक्वल्स टू झिरो म्हणण्यापेक्षा आय इक्वल्स टू वन म्हणेल. वाईल म्हणजे आय स्टार्ट फ्रॉम वन, वाईल दॅट आय इज लेस दॅन और इक्वल्स टू, लेस दॅन म्हणण्यापेक्षा ओके, आय इज लेस दॅन और इक्वल्स टू एन. म्हणजे एन होईपर्यंत काय करायचंय, मी एस नावाचा व्हेरिएबल असाइन करेल आणि त्याच्यामध्ये म्हणेल आयची व्हॅल्यू एन होईपर्यंत टू युजरकडून काय घ्यायचे, इनपुट घ्यायचे. मग मी असं म्हणेल की इंट किंवा फ्लोट म्हटलं तरी चालेल. इंट इनपुट, युजरला म्हणेल एंटर द एलिमेंट्स इन द लिस्ट. बरं, एंटर द एलिमेंट इन द लिस्ट म्हणेल आणि जे काही एस नावाच्या मेमरी ब्लॉकमध्ये ते एलिमेंट्स आलेले आहेत, मी काय करील, ते जे एस नावाचे मेमरी ब्लॉकमध्ये जे एलिमेंट्स आलेले आहेत त्यांना मी काय करेल, त्यांना मी अपेंड करेल. सो मी असं म्हणेल की ए डॉट अपेंड. मध्ये ए डॉट अपेंड काय करायचे, जे काही एस ह्या मेमरी ब्लॉकमध्ये एलिमेंट्स प्रत्येक लूपला म्हणजे प्रत्येक इंडेंटेशनला येणार आहे ते एलिमेंट अपेंड होतील माझ्या ए नावाच्या एम्प्टी लिस्टमध्ये. बरोबर, म्हणजे ए नावाची जी काही एम्प्टी लिस्ट आहे त्या एम्प्टी लिस्टमध्ये काय होईल, अपेंड होतील एलिमेंट. दॅट इज द वे टू ॲक्सेप्ट द लिस्ट फ्रॉम द युजर. आणि मी ज्या अर्थी इथं वाईल लूप वापरलं मला त्याचं इन्क्रिमेंटेशन करावं लागेल. मी म्हणेल आय इज इक्वल्स टू आय प्लस वन आणि खाली असं म्हणेल की प्रिंट ए. सो मी ह्या कोडला रन करेल तर पहा, एंटर द नंबर्स इन द लिस्ट. मी असं म्हणेल की हाऊ मेनी नंबर्स इन माय लिस्ट. मी असं म्हणेल की आय आय वॉन्ट टू have the 5 elements in my list. So first element 1 टाकेल, सेकंड 2 टाकेल, थर्ड 3 टाकेल, फोर्थ 4 टाकेल, फिफ्थ 5 टाकेल. तर मला लिस्ट बनवलेली. पण मला रिव्हर्स लागते त्या लिस्टची. मग मी प्रिंट ए करण्याऐवजी प्रिंट दॅट ए आणि रिव्हर्स करायची असेल तर आपण काय करतो, डबल कोलन -1. आठवतंय का लिस्टच्या कन्सेप्टमध्ये? सो ज्यावेळी मी असं प्रिंट करेल त्यावेळी काय होईल, आणि असं प्रिंट केल्यानंतर मी कॉमा देऊन स्ट्रिंगमध्ये लिहिल की धिस इज द रिव्हर्स्ड लिस्ट. ओके, धिस इज द रिव्हर्स लिस्ट.
आता मी हा कोड रन केला तर एंटर द एलिमेंट्स इन युअर लिस्ट. सो मी असं करेल की 5 एलिमेंट्स एंटर करेल. फर्स्ट 1, सेकंड 2, थर्ड 3, फोर्थ 5, फोर्थ 4, फिफ्थ 5. So this is the reverse list. Understood? So that is the Python program to accept the list from the user and reverse that particular list. ओके. त्याच्यानंतरचा प्रॉब्लेम मी तुमच्यासाठी शोधतो. रिव्हर्सिंग ऑफ लिस्टचा तर प्रॉब्लेम पाहिला बरोबर. आता त्याच्यानंतर कोणता राहिलाय का? अ, हं. एक सिरीजचा प्रॉब्लेम आहे. तेवढा प्रॉब्लेम मी तुमच्यासाठी घेतो. सो सिरीजचा प्रॉब्लेम असा आहे, तुम्हाला वर्डवर नेऊन दाखवतो, की तो सिरीजचा प्रॉब्लेम काय आहे. तर तो फंक्शनच्या कन्सेप्टने आपल्याला सॉल्व्ह करायचा असणार आहे. फंक्शनच्या कन्सेप्टने मला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असणार आहे. मग मी तुम्हाला वर्ड फाईलमध्ये घेऊन जातो. ठीक आहे. वर्ड फाईलमध्ये मी तुम्हाला घेऊन जातो आणि वर्ड फाईलमध्ये जाऊन तुम्हाला व्यवस्थितपणे सांगतो की प्रॉब्लेम काय आहे. मग नेक्स्ट प्रॉब्लेम जो असा आहे की ही जी काही सिरीज मी तुमच्या पुढे आता लिहिणार आहे, एक्स अपॉन 1 फॅक्टोरियल, एक्स स्क्वेअर अपॉन 2 फॅक्टोरियल प्लस एक्स क्यूब अपॉन 3 फॅक्टोरियल प्लस डॉट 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 प्लस एक्स रेस टू एन अपॉन एन फॅक्टोरियल, ह्याच्यासाठी मी पायथन कोड कसा लिहिणार. तर ह्याच्यामध्ये ज्या अर्थी फॅक्टोरियल आहे, मी सगळ्यात पहिल्यांदा काय करणार, मी एक फॅक्टोरियल नावाचं फंक्शन डिफाईन करणार. मग मी असं म्हणणार की डिफाईन अंडरस्कोर नाही, हा स्पेस आहे. डिफाईन दॅट फॅक्टोरियल फंक्शन्स ऑफ फॅक्ट ऑफ एन. ओके. फॅक्टोरियल फंक्शन मी डिफाईन करेल आणि त्याच्यामध्ये मी पॅरामीटर पास करेल एन. मी असं म्हणेल की इफ दॅट एन इक्वल्स टू 0 ना, देन रिटर्न 1. अदरवाईज असं म्हणेल एल्स एल्स रिटर्न, म्हणजे रिकर्सिव्ह फंक्शनने मी तो फॅक्टोरियल डिफाईन करेल एन इंटू फॅक्ट ऑफ एन मायनस वन. आता मी इथे ह्या फॅक्टला कॉल नाही करणार, मी हे माझ्या लूपमध्ये किंवा नेक्स्ट फंक्शनमध्ये मी त्याला कॉल करणार. आता बरं, मी मी फॅक्टोरियल हे फंक्शन आधीच डिफाईन केलं माझ्या प्रोजेक्टमध्ये, मी असं म्हणू शकतो. पण मला ही सिरीज बनवायची आहे किंवा ह्या सिरीजची सम बनवायची आहे, त्यावेळी मी काय म्हणेल, मला तर एक्स हा युजरकडून घ्यावा लागेल. एक्स इज अ युजर्स अर्च, म्हणजे युजरला जो वाटेल तो एक्स मी युजरकडून घेईल. अदरवाईज माझी जी सिरीज आहे आणि मला काय पाहिजे, नंबर ऑफ टर्म्स पाहिजेत मला. मी त्या नंबर ऑफ टर्म्सला काय म्हणेल, जेवढी माझी फॅक्टोरियलची व्हॅल्यू आहे पहा, इथे जर का एन असेल, 3 टर्म्स आहेत पहा, 3 टर्म्स असतील तर तेच काय आहेत रे माझे, 3 टर्म्स असतील तर 3 फॅक्टोरियल आहे, म्हणजे लास्ट व्हॅल्यू काय आहे फॅक्टोरियलची, एन. बरोबर. म्हणजे याच्यामध्ये एन टर्म्स आहेत, सो एनलाच मी काय म्हणेल, नंबर ऑफ टर्म्स. तर मी आता काय करेल, फॅक्टोरियल नावाचं फंक्शन तर डिफाईन केलंय, आता मी डिफाईन सिरीज सम हे फंक्शन डिफाईन करेल. सो डिफाईन सिरीज सम आणि त्याच्यामध्ये पास करेल एक्स कॉमा एन, म्हणजे 2 पॅरामीटर पास करेल, जेणेकरून मला कळेल की मला नक्की एन काय घ्यायचं आहे. बरोबर. म्हणजे नंबर ऑफ एलिमेंट्स किती आहेत. बरोबर. तर मी ह्याच्यामध्ये काय पास करेल, ह्या फंक्शनमध्ये एक्सची व्हॅल्यू युजरकडून, म्हणजे ते फंक्शनला कॉल करेल त्याच वेळेस युजर टाकेल की एक्सची व्हॅल्यू काय आहे, एक्स, आणि एन हे माझे सिरीज सम ह्या फंक्शनचे पॅरामीटर्स असतील. मी असं म्हणेल की मला यांची सम लागते, म्हणजे मी काय करेल, मी एक लूप असं वापरेल की आय इन रेंज फॉर आय इन रेंज 1. आय कुठून स्टार्ट होईल, 1 पासून, आणि 1 पासून स्टार्ट झाला आणि एन पर्यंत थांबला, म्हणजे काय होतील, नंबर ऑफ टर्म्स किती असतील, n-1. म्हणून मला इथे n+1 घ्यावा लागेल, जेणेकरून आपला जो एंड आहे तो इन्क्लूड होत नाही हे आपल्याला माहिती. म्हणजे 1 पासून स्टार्ट होईल आणि एनला एंड म्हणजे एन पर्यंत जाईल यांची व्हॅल्यू. ठीक आहे. म्हणजे आय हा 1 पासून एन पर्यंत जाताना जी काही माझी टर्म असेल ना, ती टर्म कशाच्या इक्वल असेल, ती एक्सची पॉवरला मी डबल स्टार लिहितो, आय डिवायडेड बाय दॅट फॅक्ट ऑफ आय. बरोबर. म्हणजे आय कुठून स्टार्ट होईल, आय 1 पासून स्टार्ट होईल आणि आय एंड कुठे होईल, एनला एंड होईल, म्हणून मी इथं रेंज फंक्शनमध्ये n+1 लिहिलं. मग टर्म म्हणजे प्रत्येक टर्म कशाच्या इक्वल आहे, प्रत्येक टर्म इक्वल आहे
एक्स रेस टू दी पॉवर दॅट आय डिवायडेड बाय आय फॅक्टोरियल. म्हणजे समजा सेकंड टर्म असेल, फर्स्ट पासून सुरू झाले म्हणजे एक्सची पॉवर आय म्हणजे एक्सची पॉवर 1 डिवायडेड बाय आय फॅक्टोरियल म्हणजे फॅक्ट ऑफ आय. तसं करत करत कुठपर्यंत जाईल, एन पर्यंत जाईल. बरोबर. पण मला सम लागते आणि मला जेव्हा लूपमध्ये सम लागते त्यावेळी मी असं म्हणत असतो की टोटल सम किंवा सम इक्वल्स टू 0. पण मी तर टोटल सम इक्वल्स टू 0 कारण अवॉइड ऑफ गार्बेज व्हॅल्यू आणि प्रत्येक लूपला काय होत असतं, व्हॅल्यू ॲड होत जाते. त्यामुळं मला ते टोटल सम इक्वल्स टू 0 असं करावं लागतं लूपच्या अगोदर. म्हणून मी असं म्हणेल की टोटल सम इक्वल्स टू टोटल सम म्हणजे जी काही सम असेल 0 प्लस दॅट ऑल टर्म्स. ओके, त्या टर्म सगळ्या टोटल सम नावाच्या मेमरी ब्लॉकमध्ये एक ना एक जे लूपमधून येतील टर्म त्या ॲड होत जातील आणि मी फॉर लूपच्या खाली इंडेंटेट करेल आणि असं म्हणेल की रिटर्न टोटल सम टोटल सम. आणि आता मी माझ्या फंक्शनला इथे कॉल करेल की सिरीज 10,2 समजा कॉल केलं तर माझा कोड काय होईल, माझा कोड रन होईल. सो दॅट इज द वे टू राईट द कोड फॉर दिस. आता हा कोड मी इथेच तुम्हाला काढून म्हणजे रन करून दाखवेल. समजा मी काय करतो, मी आधी मला सिरीजचं काय पाहिजे, मला ती सिरीजचं सम पाहिजे. त्यामुळे मी फॅक्ट नावाचं फंक्शन एक डिफाईन करेल जेणेकरून मला कळेल की फॅक्ट हे फंक्शन काय करतंय. फॅक्ट हे फंक्शन फॅक्टोरियल देते. मी फॅक्ट ऑफ एन मी पॅरामीटर पास केला एन, तर फॅक्टोरियल मी असं म्हणत असतो की इफ दॅट एन इक्वल्स टू 0 ना देन रिटर्न 1. व्हॉट? रिटर्न 1. अदरवाईज रिटर्न दिल्यानंतर मला स्पेस द्यावा लागतो आणि मग 1 लिहावा लागतो. अदरवाईज म्हणजे एल्स मी म्हणतो रिटर्न रिटर्न एन इंटू फॅक्ट ऑफ फॅक्ट ऑफ n-1. इथे मी n लिहिला का रे चुकून? मला तरी असं वाटत आहे की मी इथे n लिहिला फॅक्ट ऑफ n. हा ओके, फॅक्ट ऑफ n-1 लिहिलं, ठीक आहे. जेणेकरून मला फॅक्टोरियल रिटर्न करेल. ठीक आहे, मी ह्या फंक्शनला कॉल नाही करणार. मी फक्त ह्या फंक्शन डिफाईन करून ठेवलंय जेणेकरून मी जे दुसरं फंक्शन वापरणार आहे, त्या फंक्शनमध्ये मला ह्या ज्या फंक्शनला कॉल केला आहे, त्याचा उपयोग मला होईल. ठीक आहे. सो डिफाईन करेल मी फंक्शन सिरीज सम. कारण मला सिरीजची सम लागते ना, मग सिरीज सम नावाने एक फंक्शन डिफाईन करेल आणि त्याच्यामध्ये पॅरामीटर पास करेल एक्स आणि एन. ओके, इंडेंटेट करेल मी कोलन देऊन. तर डिफाईन सिरीज सम हे फंक्शन मी डिफाईन केलं. तर मी असं म्हणेल की मला जे काही सिरीज आहे त्याच्यामध्ये जे काही आयज आहेत, मी म्हणेल फॉर आय इन रेंज, मला एन पर्यंतचे सगळे टर्म्स लागतात ना, म्हणून मी असं म्हणेल की for I in range, it start from 1 and it will end to n plus 1 so that n terms will be there because end is not included. त्याच्यानंतर मी कोलन देतो आणि इंडेंटेट करतो पुन्हा एकदा. पण मी असं म्हणेल की आय 1 पासून 1 म्हणजे आय स्टार्ट फ्रॉम 1 अँड एंड ॲट n. द टर्म शुड बी इक्वल्स टू दॅट एक्स रेस टू दी पॉवर आय मीन्स आयची व्हॅल्यू 1 असेल तर फर्स्ट टर्म काय असेल, एक्स रेस टू दी पॉवर 1 डिवायडेड बाय 1 फॅक्टोरियल. सो एक्स रेस टू दी पॉवर आय डिवायडेड बाय फॅक्ट ऑफ आय. ओके, म्हणजे फॅक्ट फंक्शन काय करेल, रिकर्सिव्हली कॉल करील आता इथे. बरोबर. आता टर्म इक्वल्स टू दिस असेल, पण मला त्या टर्म्स नाही पाहिजे, मला त्या टर्म्सची सम पाहिजे. म्हणून मी काय करेल, सिरीज सम म्हणण्याऐवजी मी असं टोटल सम नावाचं एक मेमरी ब्लॉक तयार करेल किंवा टोटल सम नावाचं एक व्हेरिएबल असाइन करेल. त्याला मी 0 म्हणेल कारण माझी गार्बेज व्हॅल्यू माझी येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही सम असतील लूपमधले प्रत्येक गोष्ट ती जी काही सम आहे ती टोटल सम ऑलरेडी 0 आहे त्याच्यामध्ये ॲड होईल. सो टोटल सम इक्वल्स टू 0 असं मी म्हणेल. आणि टर्ममध्ये जाऊन मी म्हणेल की टोटल सम म्हणजे जी काही टोटल सम असेल, पहिल्यांदा तर 0 आहे, पण टोटल सम इक्वल्स टू दॅट टोटल सम म्हणजे 0, इट स्टार्ट फ्रॉम 0 ना. सो प्लस टोटल सम प्लस दॅट टर्म्स म्हणजे ज्या काही टर्म्स असतील त्या सगळ्या टर्म्स
झिरोमध्ये ॲड होतील, जेणेकरून आता जर का मी टोटल सम प्रिंट केली तर माझी टोटल सम काय असेल, झिरो नसेल. आता माझी टोटल सम जी काही सम आली मला ती असेल. ओके, असं करेल मी. आणि मी फॉर लूपच्या खाली इंडेंटेट करेल आणि मी प्रिंट करण्याऐवजी मी असं म्हणेल की रिटर्न रिटर्न दॅट टोटल सम, रिटर्न दॅट टोटल सम. रिटर्न फंक्शन काय करतं, आय एम रिस्पॉन्सिबल टू स्टोअर द व्हॅल्यूज, आय एम नॉट रिस्पॉन्सिबल टू प्रिंट. मग प्रिंट करण्याचं काम कोण करेल? आता मी समजा डिफाईन केलं, सिरीज ऑफ 10. I want I want to put x as a 10 and I want only two terms, means the sum of two terms. आणि आता रन केलं तर काय होतं, ओ सिरीज सम, सिरीज नाही, फंक्शन कोणतं आहे आपलं, सिरीज सम. आता जर का रन केलं तर रन कोड होईल, पण मी रिटर्न स्टेटमेंट वापरल्यामुळे त्याचं प्रिंट करण्याचं काम करण्यासाठी मी प्रिंट फंक्शन इथे ॲड करत असतो. सो प्रिंट फंक्शन जर का मी इथे यूज केलं तर माझी जी काही सम आहे ती 60 प्रिंट होऊन येईल. ठीक आहे. इथे तुम्ही कोणतेही नंबर्स टाकू शकता. समजा तुम्हाला पहिल्या 10 टर्म्सची सम पाहिजे, तर तर तुम्ही काय करणार, पहिल्या 10 टर्मची सम पाहिजे तर पहिल्या 10 टर्मची सम धिस ह्याच्या इक्वल येईल. सो दॅट इज द वे टू डिफाईन द सिरीज अँड टू रन द, मीन्स फंक्शन यूज करून आपण ह्या सिरीजची सम काढू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर so there is little bit disturbance between the video recording. Okay, so don't worry. Now that is all about that code, and now we are going to see the next problem that is based on a prime number. So prime number काय असतात रे, प्राईम नंबर अशा गोष्टी असतात. ओके, प्राईम नंबर अशा गोष्टी असतात, म्हणजे असे नंबर्स असतात की त्या नंबर्स, दोज नंबर्स आर ओनली डिव्हिजिबल बाय देमसेल्स अँड वन. म्हणजे प्राईम नंबर्स, फॉर एक्झाम्पल आपल्याला प्राईम नंबर्स माहीत असतील. प्राईम नंबर समजा आपण टू टू इज अ इवन प्राईम नंबर, 3 असेल, 5 असेल, कोणताही प्राईम नंबर असेल, तर प्राईम नंबर्स असे नंबर्स असतात की दे आर प्राईम नंबर्स. प्राईम नंबर्स दे आर डिव्हिजिबल, और असं म्हणून डिव्हिजिबल म्हणण्यापेक्षा दे आर कम्प्लिटली डिव्हिजिबल बाय बाय देमसेल्स. म्हणजे स्वतःने स्वतःला डिवाइड केलं तर ते कम्प्लिटली डिव्हिजिबल असतात, अदरवाईज नसतात. ऑर आयदर देमसेल्स ऑर वन. ओके, ऑर वन, वनने डिव्हिजिबल केले तर ते कम्प्लिटली डिव्हिजिबल असतात, तरच त्यांना आपण प्राईम नंबर म्हणतो. बरोबर. मग प्राईम नंबरसाठी कोड कसं करेल, समजा युजरला म्हणेल की तुला प्राईम नंबर आहे की नाही हे चेक करायचं ना, मग तू तो प्राईम नंबर एंटर कर. सो मी असं म्हणेल की इनपुट एंटर द नंबर दॅट दॅट यू वॉन्ट टू चेक, यू वॉन्ट टू चेक प्राईम ऑर नॉट. ओके, यू वॉन्ट टू चेक प्राईम ऑर नॉट. त्याच्यानंतर मी असं म्हणेल की इफ किंवा लूप वापरेल मी, कारण मला असं त्या नंबरपर्यंत जाताना, त्या नंबर पर्यंत जाताना कोणत्या वेगळ्या नंबर्सने त्याला म्हणजे कोणत्या वेगळ्या नंबरने तो डिव्हिजिबल आहे का हे चेक करायचं आहे. अदरवाईज जर का तो त्याच नंबरने, म्हणजे समजा 5 आहे, तो फक्त डिव्हिजिबल बाय 5 असेल आणि डिव्हिजिबल बाय 1 असेल, तरच मी त्याला काय म्हणतो, कम्प्लिटली डिव्हिजिबल बाय 1 असेल किंवा कम्प्लिटली डिव्हिजिबल बाय 5 असेल, तर मी त्याला म्हणेल की दिस इज द प्राईम नंबर. मी असं म्हणेल फॉर आय इन रेंज आय स्टार्ट फ्रॉम 1, आय स्टार्ट फ्रॉम 2. बरोबर. आय स्टार्ट फ्रॉम 2 टू दॅट नंबर, म्हणजे आय स्टार्ट फ्रॉम 2 टू दॅट नंबर. इफ
if that number divisible by I, if that number divisible by I is equals to 0, equals to 0, then print the number. आता मी ह्याचं लॉजिक पण सांगाल. The number is what? Prime. Otherwise मी काय करेल? else print not prime, not prime. आता हा कोड जर का मी रन केला तर the enter the number that you want to check prime or not. मी समजा 5 एंटर केला तर not prime, not prime, not prime. ओ, इक्वल्स टू नाही, नॉट इक्वल्स टू, नॉट इक्वल्स टू. आणि आता केलं, मी सांगतो अल्गोरिदम्स. द नंबर इज प्राईम, नंबर इज प्राईम, नंबर इज प्राईम. तर मी इथं प्रिंट करण्याऐवजी, ठीक आहे, इथं प्रिंट करण्याऐवजी मी लूपच्या बाहेर प्रिंट करायला पाहिजे होतं. आता बघा बरं. हो, प्रिंट द नंबर इज प्राईम, म्हणजे नंबर इज प्राईम. ठीक आहे. अदरवाईज नंबर समजा असेल 10. ओ, ठीक आहे. तर हा वे नाहीये प्राईम नंबर्सला हे करण्याचा. तर प्राईम नंबरसाठी आय हॅव द कोड. म्हणजे मी स्वतःचा आता कोड देतो तुम्हाला. असं मी म्हणेल, प्राईम नंबरचा कोड मी ह्याने देऊ शकतो. कशाने? फंक्शनने देऊ शकतो. फंक्शनने. किंवा इक्वल्स टू 0 असेल. समजा इक्वल्स टू 0 असेल तर नंबर इज नॉट प्राईम असं करेल. नॉट प्राईम. अदरवाईज नंबर इज प्राईम. अरे, आपण प्रॅक्टिकल करून पाहायचे असतात. आता नंबर इज प्राईम ऑर नॉट. सो 5 एंटर केला तर प्राईम प्राईम प्राईम. जर का मी एंटर केला 10 तर नंबर इज नॉट प्राईम. आणि खाली का होतंय हे असं मला हे लक्षात येत नाहीये. एवढ्या वेळा का प्रिंट झाला जातोय तो? ओके. सो आय विल टेल यू द प्रॉपर कोड. प्रॉपर कोड सांगतो मी तुम्हाला फॉर प्राईम नंबर. ओके, फॉर प्राईम नंबर. आता प्राईम नंबर असा नंबर असतो, हे पहा, प्राईम नंबरसाठी फंक्शन प्राईम नंबर बाय युजिंग द फंक्शन. ओके, प्राईम नंबर बाय युजिंग फंक्शन. प्राईम नंबर बाय युजिंग फंक्शन. तर मी असं म्हणेल, डिफाईन अ फंक्शन इज प्राईम. म्हणजे चेक करेल प्राईम आहे की नाही. डिफाईन अ फंक्शन इज प्राईम आणि त्याच्यामध्ये मी पास करेल एक नंबर दॅट इज नम. मी असं म्हणेल आय इन रेंज फॉर आय इन रेंज 2 टू दॅट नम. रेंज 2 टू दॅट नम म्हणजे स्टार्ट फ्रॉम 2 अँड एंड ॲट नम मायनस 1. म्हणजे 2 पासून स्टार्ट होईल, नम मायनस 1 पर्यंत जाईल. ह्या काय असतील? आयच्या व्हॅल्यू. बरोबर. आणि त्याच्यात मी म्हणेल इफ दॅट आय सॉरी, आय म्हणण्याऐवजी मगाचा कोड मला नंबर मॉड्युलो आय, हा, इफ दॅट आय, ठीक आहे, आय कुठून स्टार्ट होईल? आय 2 पासून स्टार्ट होईल, नम मायनस 1 पर्यंत जाईल. इफ दॅट नम मॉड्युलो आय म्हणजे रिमाइंडर जर का त्याची इक्वल्स टू 0 येत असेल तर नंबर इज नॉट प्राईम.
रिटर्न काय करेल मी? फॉल्स. आणि जर नसेल तर मी काय रिटर्न करेल? रिटर्न करेल ट्रू. रिटर्न करेल ट्रू. लक्षात येते? म्हणजे प्राईम नंबरची कन्सेप्ट कळते का? प्राईम नंबर इज ओनली डिव्हिजिबल बाय इटसेल्फ अँड number itself and 1. Otherwise, between them is the number between them that are not completely divisible. म्हणजे नंबर बाकीच्या नंबर्सने जर का त्याला डिवाइड केलं तर ते कम्प्लिटली डिव्हिजिबल येणार नाही. म्हणजे त्याची मॉड्युलो म्हणजे त्याची रिमाइंडर 0 येणार नाही. ठीक आहे? तर हा प्रॉब्लेम मी इथे घेऊन दाखवतो. मी फंक्शन डिफाईन करेल इज प्राईम म्हणजे प्राईम आहे. ठीक आहे? इज प्राईम आणि त्या फंक्शनमध्ये मी पास करेल एक नंबर. ओके. मी असं म्हणेल की इफ दॅट नंबर मॉड्युलो किंवा असं म्हणेल की इथे फॉर लूप वापरेल. फॉर आय इन रेंज टू टू दॅट नंबर मीन्स टू दॅट नंबर आयची व्हॅल्यू टू दॅट नंबर पर्यंत जाताना इफ दॅट नंबर इज कम्प्लिटली डिव्हिजिबल बाय द नंबर ऑफ मीन्स आय म्हणजे जो काही नंबर एंटर केलाय तो नंबरला मी डिवाइड केलं त्या आयच्या व्हॅल्यूने. जर का इक्वल्स टू 0 येत असेल म्हणजे ते कम्प्लिटली डिव्हिजिबल येत असेल म्हणजे फॉर एक्झाम्पल त्याची जी रिमाइंडर आहे ती 0 येत असेल तर मी रिटर्न करेल फॉल्स. दिस इज नॉट प्राईम नंबर म्हणजे मी रिटर्न करेल फॉल्स एफ कॅपिटल. रिटर्न फॉल्स टू करत असताना ऑलवेज रिटर्न करेल मी फॉल्स. त्याच्यानंतर त्याच्यानंतर एल्स मी काय करेल? तसं नसेल तर काय मी म्हणजे एल्स म्हणण्यापेक्षा मी फॉरच्या खालीच म्हणेल रिटर्न ट्रू. इथं रिटर्न झालंय हा. रिटर्न ट्रू. रिटर्न फॉल्स, रिटर्न ट्रू. लक्षात येते? आणि मग मी जर का इज प्राईम म्हणजे मला चेक करायचं आहे की तो जो मी काही नंबर एंटर केलाय तो प्राईम आहे का नाही. मी त्यावेळेस असं म्हणेल इज प्राईम म्हणजे फंक्शनला कॉल करेल. ठीक आहे? इज प्राईम आणि आतमध्ये टाकेल 5. तर मला रिटर्न काय करेल? रिटर्न काहीच नाही केलं. रिटर्न फंक्शनचं काम काय आहे? स्टोअर करणे ती व्हॅल्यू. तर मला ते जे काही रिटर्न केलेलं आहे त्या फंक्शनला कॉल करताना त्या फंक्शनला प्रिंट प्रिंट करून कॉल करायला लागेल. म्हणून काय होईल? रिटर्न ट्रू 5 इज अ प्राईम. आता मी 5च्या जागी समजा 10 टाकलं तर 10 इज फॉल्स. बरं. हे झालं इज प्राईम म्हणजे प्राईम नंबर्स आहे की नाही हे चेक करण्यासाठी. तर आता माझा नेक्स्ट प्रॉब्लेम असेल जनरेटिंग प्राईम नंबर फॉर गिवन अ रेंज ऑफ लिस्ट. जनरेटिंग प्राईम नंबर्स फ्रॉम गिवन नंबर ऑफ लिस्ट. म्हणजे प्राईम नंबरची लिस्ट बनवायची आहे आणि समजा मी असं म्हटलं की मला 100 पर्यंतचे प्राईम नंबर्स पाहिजे. तर मला तिथपर्यंतचे प्राईम नंबर्स येतील. ठीक आहे? तर ह्याच्यासाठी मी काय म्हणणार? मी एक प्राईम जनरेटर नावाचं फंक्शन तयार करणार. ठीक आहे? मला काय पाहिजे? प्राईम नंबर्स जनरेट करायचे बरोबर. तर मी काय म्हणणार डिफाईन अ फंक्शन फॉर प्राईम जनरेटर. अंडरस्टूड? स्वतः करून पहा. प्राईम जनरेटर नावाचं एक फंक्शन मी डिफाईन करणार आणि त्याच्यामध्ये एक पॅरामीटर पास करणार एन. म्हणजे समजा मी 10 नंबर्स एंटर केले तर मला 10 पर्यंतचे जे काही प्राईम नंबर्स आहेत ते मला एंटर करतील. म्हणजे ते नंबर्स मला येतील. ठीक आहे? आणि त्यांची मला लिस्ट बनवायची आहे. बरोबर? तर मी असं म्हणेल की डिफाईन द फंक्शन which is prime generator and the value is passed that is n, which will tell us that while going from 1 to 10 I want the prime numbers between them. So मी असं म्हणेल की num equals to 2 because 2 is a even prime number, so I have to give the importance to 2. मी असं म्हणेल की while n म्हणजे n पर्यंत जाईपर्यंत म्हणजे n म्हणजे इट स्टार्ट फ्रॉम 2 अँड इट विल एंड टू
n, so while n, if if आता मी इच प्राईम नावाचं एक फंक्शन डिफाईन करणार. इच प्राईम जे की आपण आधीच केलेलं आहे ते मला काय करतं, प्राईम नंबर्स देतं. मी असं म्हणेल की इफ इच प्राईम नम, इच प्राईम ऑफ दॅट नम असेल तर, म्हणजे एन पर्यंत जाताना इच प्राईम नम असतील तर ते नम काय कर, इल्ड कर, म्हणजे ते नम इल्ड कर. सो दॅट इज द थोडा ॲडव्हान्स आहे हा. हा प्रॉब्लेम थोडा ॲडव्हान्स आहे, दॅट यू वॉन्ट टू अंडरस्टँड, दॅट यू मस्ट हॅव टू अंडरस्टँड. आणि मी असं म्हणेल की तो जो काही म्हणजे तो जो काही नंबर आहे ना, नंबर तो कसा जाणार आहे, एन इज इक्वल्स टू एन मायनस वन, आणि इफच्या खाली इंडेंटेड करून असेल येईल नम इक्वल्स टू नम मायनस नम प्लस वन. म्हणजे जो काही नंबर आपण एंटर करतोय ना, 2 पासून स्टार्ट होतोय, तो नंबर एक एकने वाढत जातोय, पण जो काही एन आहे तो एक एकने कमी होत जातोय. बरोबर. आणि लास्टला मी वाईलच्या खाली इंडेंटेड करून म्हणेल रिटर्न, आणि मग मी माझ्या फंक्शनला कॉल करील. कसं कॉल करील? रिटर्न केलंय मी म्हणून मी फक्त काय करेल, प्रिंट प्राइम जनरेटर, प्रिंट करून मला करावं लागेल ना. सो प्रिंट प्राइम जनरेटर, आय वॉन्ट द व्हॅल्यू प्राइम, मीन्स आय वॉन्ट द लिस्ट. ओके. म्हणून मी प्रिंट नाही करणार, मी एक मेमरी ब्लॉक तयार करेल. फॉर एक्झाम्पल ए इक्वल्स टू प्राइम जनरेटर, प्राइम जनरेटर टिल 10, आणि मी करेल प्रिंट प्रिंट दॅट लिस्ट ऑफ ए, म्हणजे लिस्ट मला तयार होईल. ठीक आहे. आता हा कोड मी ज्यावेळी पायचामवर करेल ना, त्यावेळी तुम्हाला हा कोड लक्षात येईल. आता इथे पहा, पायचामवर मी इच प्राईम नावाचं फंक्शन तर डिफाईन केलंय. इच प्राईम नावाचं फंक्शन हेच आपल्याला आपल्या ह्या चालू कोडमध्ये वापरायचं आहे. इच प्राईम नावाचं फंक्शन काय करतं, जे काही प्राईम नंबर्स आहे की नाही हे आपल्याला चेक करून देतं. तर वर एक फंक्शन वापरलंय, खाली एक. मी त्या फंक्शनचा यूज करणार. कसा यूज करणार? मी प्राईम जनरेटर नावाचं फंक्शन एक डिफाईन करणार. सो प्राईम जनरेटर, ओके. आणि त्याच्यामध्ये मी एक पॅरामीटर पास करणार, जो असणार एन. सो मी असं म्हणेल की जो काही प्राईम नंबर आहे नम वरच्या फंक्शन मधला, इट विल स्टार्ट फ्रॉम 2. मी असं म्हणेल की while that num start from 2, while it will end to n, असं म्हणेल. इट इज द स्टँडर्ड प्रॉब्लेम, त्यामुळे हा प्रॉब्लेम तुम्हाला स्वतःच्या मनाने प्रॅक्टिस करावा लागेल. इफ इफ दॅट इज प्राईम ना, इफ दॅट इज प्राईम, इफ दॅट इज प्राईम इज अ फंक्शन, इफ इज प्राईम ऑफ नम, म्हणजे इज प्राईम फंक्शन मध्ये आपण तो नम टाकला, जर तो प्राईम असेल तर काय कर, इल्ड कर, म्हणजे तो मला रिटर्न कर, किंवा तो त्या मेमरी ब्लॉकमध्ये इल्ड कर. इल्ड कर म्हणजे राखून ठेव किंवा ठेव. सो मी म्हणेल इल्ड दॅट नम. इल्डचं स्पेलिंग असंच आहे ना, YEILD. ओके. इल्ड दॅट नम. अदरवाईज इल्ड दॅट नम, आणि असं म्हणेल की वाईल लूप वापरलंय तर n इज इक्वल्स टू n-1. हे त्याचं इन्क्रिमेंटेशन किंवा डिक्रिमेंटेशन झालं. n कसं असेल, n इक्वल्स टू n-1. ठीक आहे. लक्षात येत आहे. आणि इफच्या खाली इंडेंटेड करून असं मी लिहिल, इफच्या खाली इंडेंटेड करून असं मी लिहिल की वाईल लूप वापरल्यामुळे मी असं म्हणेल की नम इक्वल्स टू नम प्लस वन, आणि हे झाल्यानंतर मी करतो रिटर्न. सो हा सिंटॅक्स तुम्हाला थोडक्यात पाठ करायचा आहे किंवा लक्षात ठेवायचा आहे. दॅट इज, म्हणजे डिफिकल्ट प्रॉब्लेम आहे थोडा. आता मी रिटर्न करतो त्यावेळी मी समजा फंक्शनला कॉल केलं प्राईम जनरेटर, प्राईम जनरेटर, आणि त्याच्या आतमध्ये मी टाकलं 10. तर काय होईल, माझा कोड रन होणार नाही. म्हणजे कोड तर स्टोअर होईल, पण रिटर्न काय म्हणतो, प्रिंट करायचं मग काम माझं नाही. मग मी प्रिंट करेल प्राईम जनरेटर. मला 10 नंबर्स लागत आहेत लिस्टमध्ये. मग मी असं म्हणेल की जनरेटर ऑब्जेक्ट प्राईम जनरेटर. ओके, असं आहे. ठीक आहे. आता मी त्या प्राईम जनरेटर फंक्शनला प्रिंट करण्याऐवजी मी समजा असं म्हटलं असतं
की that x is equals to prime generator. Okay, x is equals to prime generator and prime generator till 10, and I will print the list of the values which are given by prime generator. Then I will get 10 numbers, म्हणजे 10 पर्यंतचे लिस्ट, 10 पर्यंतचे नाही तर फर्स्ट 10 जे काही प्राईम नंबर्स आहेत ते मला लिस्टमध्ये प्रिंट होऊन येतील. So that is the code to find. That is the code to find, means to get the first 10 number or first any number that you want to add in list. Okay, means list of prime numbers. Okay, it is up to you how many prime numbers you want. Okay, but the prime numbers start from 2 and it will end at, means while n, if it is prime, then it will that num n is equals to n minus 1, num is equals to num minus 1. Okay, त्याच्यानंतर I will check just how many time we have captured the video. Oh, 36 minutes only. So हा सुद्धा प्रॉब्लेम आपला झाला. सो प्राईम नंबरची कन्सेप्ट पण मी तुम्हाला सांगितली. त्याच्यानंतरचा एक नेक्स्ट प्रॉब्लेम बघूयात, कोणता प्रॉब्लेम राहिला का इथे. हो, लॅब 4 मध्ये आपण काही केलं का? ठीक आहे. लॅब 5 मध्ये लिनियर सर्च ते आपण पुढे पाहणारच आहे आणि लिनियर सर्चच आहे, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. जनरेटिंग प्राईम नंबर्स. ओके, प्राईम नंबर्स कसे जनरेट करायचे ते इज प्राईम फंक्शनने मी सांगितलं, बरोबर. आता कम्प्यूट एक्स पॉवर वाय असं करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही काय कराल, फंक्शन वापरून. आणि हां, इज प्राईमचं तर झालं. थोड्याशा गोष्टी समजून घ्या तुम्ही. फाइंड द फाइंड द फाइंड द मॅक्स अँड सेकंड मॅक्स एलिमेंट फ्रॉम द लिस्ट. हा आपला प्रॉब्लेम आहे आता. फाइंड द मॅक्स अँड सेकंड मॅक्स एलिमेंट फ्रॉम द लिस्ट. हा प्रॉब्लेम पाहू आपण. फाइंडिंग द मॅक्स अँड second max. Okay, so see, finding the max and second max from the list. ओके, हे आपल्याला फाइंड करायचं आहे. मग मी काय करेल, मी लिस्ट युजरकडून ॲक्सेप्ट करेल आणि त्याच्यातला मॅक्स आणि मिनिमम काढेल. तर तुम्हाला मॅक्स आणि सेकंड मॅक्स फंक्शन तर माहितीच आहे. पण मी स्वतः ज्यावेळी एंड सेम एक्झामिनेशन होती त्याच्यामध्ये काय यूज केलं होतं, समजा मी हार्ड कोड करून दाखवतो. समजा तुमच्याकडे एक लिस्ट आहे, ए इज इक्वल्स टू 1 2 3 4 5 आणि मला याच्यातले मॅक्स आणि सेकंडरी मॅक्स काढायचे. तर मी काय करेल माहिती आहे, मी असं म्हणेल की ओके, मी असं म्हणेल की ए इक्वल्स टू मॅक्स ऑफ ए, सॉरी, ए नावाची लिस्ट आहे ना, तर मला असं करावं लागेल एक्स इज इक्वल्स टू मॅक्स ऑफ ए. म्हणजे मॅक्स फंक्शन काय करेल, जे काही माझी मॅक्सिमम व्हॅल्यू आहे, जी काही माझी मॅक्सिमम व्हॅल्यू आहे लिस्टमधले, ती मला देईल, बरोबर. आणि मी समजा प्रिंट केला एक्स, तर काय होईल, मला मॅक्सिमम व्हॅल्यू प्रिंट होईल. मग मी प्रिंट एक्स करून असं लिहिल की आतमध्ये लिहिल दिस इज द मॅक्स मॅक्सिमम मॅक्सिमम और दिस इज द मॅक्स ऑफ लिस्ट. म्हणजे लिस्टमध्ये जे काही नंबर्स आहेत त्यांचा हा काय आहे, मॅक्स. आता आहे का,
ठीक आहे. मी सिम्पली मॅक्स फंक्शन वापरलं. आता मी काय करतो माहिती आहे? मला सेकंडरी मॅक्स काढायचं आहे. मग मी असं इथे लिहितो फॉर सेकंडरी मॅक्स. कमेंट देऊन लिहिलं म्हणजे त्याचा काही कोडवर फरक पडत नाही. आता सेकंडरी मॅक्स काढण्यासाठी मी असं करतो, ही जी काही लिस्ट आहे ना लिस्ट, त्याच्यामधून जो काही फर्स्ट मॅक्स आहे, तो मी काढून टाकतो आणि मी एक दुसरी लिस्ट बनवतो. लक्षात येतंय? मी जो फर्स्ट मॅक्स आहे त्याला मी रिमूव्ह करतो आणि मी एक दुसरी लिस्ट बनवतो. आणि त्या दुसऱ्या लिस्टमध्ये जो मॅक्स असेल तो असेल आपला सेकंडरी मॅक्स. आता पहा. मी बी नावाची दुसरी लिस्ट बनवेल. सो असं म्हणेल मी की ए डॉट ए डॉट नेक्स्ट स्टेपला असं म्हणेल की ए डॉट रिमूव्ह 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 एक्स म्हणजे जो काही आहे ना एलिमेंट त्याला रिमूव्ह करा असं म्हणेल म्हणजे मॅक्स. ठीक आहे. एक्स म्हणण्यापेक्षा असंही म्हटलं असतं मॅक्स ऑफ ए डॉट रिमूव्ह मॅक्स ऑफ ए. मॅक्स ऑफ ए आहे त्याला रिमूव्ह कर. आणि मग मला काय मिळेल 1 2 3 4. आता माझी एक्सपेक्टेड लिस्ट काय असेल? हे काय असेल? माझी जी काही एक्सपेक्टेड लिस्ट असेल ना लिस्ट म्हणजे रिमूव्ह केल्यानंतर ती असेल 1 2 3 4. अंडरस्टूड? मग मी मॅक्स रिमूव्ह केलाय ना. आता 4 एलिमेंट्स राहिले. मग आता ह्या लिस्टमध्ये जो मॅक्स असेल तो मेन लिस्टचा काय असेल? सेकंडरी मॅक्स असेल. सो आता मी म्हणेल की y इक्वल्स टू मॅक्स ऑफ ठीक आहे. पण मॅक्स कशाचा? आता तोच ए राहिला ना. y इज इक्वल्स टू मॅक्स ऑफ ए. म्हणजे ए जो काही चेंज झाला ना आता म्हणजे रिमूव्ह केल्यानंतर मी इथं समजा मी तुमच्या पुढे असं लिहितो प्रिंट ए तर मला प्रिंट काय होईल खाली 1 2 3 4. अंडरस्टूड? मग हा जो काही 1 2 3 4 राहिला ना ह्या 1 2 3 4 मध्ये मी असं म्हणतो की y इज इक्वल्स टू मॅक्स ऑफ दॅट 1 2 3 4 लिस्ट. ओके आफ्टर रिमूव्हिंग द फर्स्ट मॅक्स. आणि मी प्रिंट करील तो y. प्रिंट काय करेल y. आणि तो जो काही y प्रिंट होणार आहे ना तो असेल 4. ठीक आहे. मग मी तो जो काही 4 आला ना त्याला असं म्हणेल की दिस इज दिस इज द सेकंडरी मॅक्स ऑफ लिस्ट. अंडरस्टूड? आणि मग मी रन करेल तर काय येईल 4 दिस इज द सेकंडरी मॅक्स ऑफ लिस्ट. आता ही जी काही लिस्ट आहे ही मी घेतली ना हार्ड कोड करण्यासाठी. आता हेच जे काही लॉजिक आहे मी आता इथल्या कमेंट्स काढतो. आता हे लॉजिक तुम्हाला बिल्ड झालं ह्या एक्झाम्पल मधून. ठीक आहे. हे लॉजिक बिल्ड झालं तर मी जे काही कमेंट्स आहेत ते काढतो. म्हणजे तुम्हाला कळलं की आधी काय करायचं आधी मॅक्स काढायचा मेन लिस्टचा त्याच्यानंतर जो काही मेन लिस्टचा मॅक्स आलाय त्याला रिमूव्ह करायचा म्हणजे आपल्याला राहिली दुसरी नवीन लिस्ट आली. मग दुसऱ्या नवीन लिस्टचा आपण मॅक्स काढला की तो असेल सेकंडरी मॅक्स. आता मी असं म्हणेल की ए इक्वल्स टू एम्प्टी म्हणजे युजरकडून मी घेईल. ठीक आहे. युजरला म्हणेल की एन इज इक्वल्स टू इंट. युजरकडून लिस्ट ऍक्सेप्ट करेल बाकी काहीच नाही. युजरला असं म्हणेल की इंट इनपुट आणि त्याच्या आतमध्ये मी म्हणेल की एंटर द नंबर ऑफ एलिमेंट्स इन द लिस्ट. लिस्टमध्ये किती नंबर्स असतील ते नंबर्स एंटर करा असं म्हणेल मी युजरला. बरोबर? त्याच्यानंतर काय? त्याच्यानंतर मी असं म्हणेल की फॉर आय इन रेंज दॅट एन असं जरी म्हटलं तरी ठीक आहे किंवा 1 टू एन प्लस 1 असं म्हटलं तरी काही चालेल. फॉर आय इन रेंज एन मी असं म्हणेल की आयची व्हॅल्यू एन पर्यंत जाताना युजरकडून मी काय घेईल इनपुट घेईल. युजरकडून काय घेईल इनपुट. सो मी असं म्हणेल की इंट इनपुट आणि म्हणेल एंटर द एलिमेंट्स इन लिस्ट. एंटर द एलिमेंट्स इन लिस्ट. हां, कुठपर्यंत ॲक्सेप्ट करायचे हे सांगितलं मी. फॉर आय इन रेंज एन असतानाच आपल्याला इनपुट ॲक्सेप्ट करायचे. आणि मी असं म्हणेल की ए
आणि जे काही इनपुट ॲक्सेप्ट केले त्यांना अपेंड करायचं. मी ए डॉट अपेंड एस असं म्हणेल आणि खाली जाऊन इथे म्हणेल की प्रिंट आहे. प्रिंट करायचीही गरज नाही. मला गरजच नाही प्रिंट करायची कारण मला मॅथ्स आणि सेकंडरी मॅथ्स लागतं. बरोबर? मग बरं ठीक आहे. लिस्ट पण प्रिंट करू म्हणजे आपल्याला सोयीस्कर जाईल. प्रिंट आहे आणि आता जर का मी रन केला तर समजा मला घ्यायचे 5 एलिमेंट्स. फर्स्ट एलिमेंट असेल 10, दुसरा 20, तिसरा 30, चौथा 40 आणि पाचवा 50. तर लिस्ट पण प्रिंट झाली आणि 50 इज द मॅक्स ऑफ लिस्ट आणि 40 इज द सेकंडरी मॅक्स ऑफ लिस्ट. बरं लिस्ट हा जो काही इथपर्यंतचा कोड आहे ना, प्रिंट ए पर्यंतचा आहे. आता मी ही जी काही मॅक्स मिनिममची कन्सेप्ट सांगितली इथपर्यंत रिमूव्ह करतो. तर हा कोड आहे वरचा जो काही उरलाय आता तो कशाचा आहे? कशाचा आहे? युजरकडून ॲक्सेप्ट करण्यासाठी. युजरकडून लिस्ट ॲक्सेप्ट करण्यासाठी. बरोबर? आता हा पहिला वे झाला मॅक्स आणि सेकंडरी मॅक्स काढण्याचा. बरोबर? पण दुसरा एक वे आहे त्यासाठी. तो मी तुम्हाला सांगतो. दुसरा वे कोणता आहे? दुसरा वे कोणता आहे? तर दुसरा वे असा आहे. दुसरा वे असा आहे, की जी काही ए लिस्ट येईल, समजा मी असं तुमच्यापुढे हॅश देऊन सांगतो, की 1, 2, 3, 4, 5 ही समजा लिस्ट आहे तुमची. कोणती? 1, 2, 3, 4, 5 अशी लिस्ट आहे. तर मी असं म्हणेल, की 0th इंडेक्स ए ऑफ 0 म्हणजे काय? 0th इंडेक्सचा एलिमेंट. त्याला मी मॅक्स कन्सिडर करतो. मला माहीत नाही. तर मॅक्स इज इक्वल्स टू मी ए ऑफ 0 करत असतो. म्हणजे 0th इंडेक्सवरचा जो काही एलिमेंट आहे, त्याला मी 0 करत असतो. सॉरी, त्याला मी मॅक्स म्हणत असतो. मग मी असं म्हणतो, की फॉर आय इन ए म्हणजे ए नावाची जी काही लिस्ट आहे, त्याच्यामध्ये जे काही एलिमेंट्स आहेत, फॉर आय इन ए म्हणजे त्या लिस्टमधले सगळे एलिमेंट्स इफ इफ जो काही मॅक्स आपण कन्सिडर केलेला फर्स्ट एलिमेंट इफ आय इज ग्रेटर दॅन मॅक्स ना आय इज ग्रेटर दॅन मॅक्स देन मॅक्स इज इक्वल्स टू आय. समजतंय का? समजतं? इथं पहा. मॅक्स काढायचं ना आपल्याला. समजा आपल्याकडे लिस्ट आहे. समजा आपल्याकडे लिस्ट आहे 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. आणि मी काय म्हटलंय, मी असाइन केलंय की मॅक्स इज इक्वल्स टू अज्युम केलंय मॅक्स इज इक्वल्स टू ए ऑफ 0. याचे इंडेक्स 0th, इंडेक्स 1, इंडेक्स 2nd, 3rd आणि 4th. मी असं म्हटलंय की मॅक्स इज इक्वल्स टू ए ऑफ 0 म्हणजे 0th इंडेक्सला जो काही एलिमेंट आहे त्याला मी मॅक्स कन्सिडर केलंय. पण मी असं म्हणतो की फॉर आय इन रेंज किंवा फॉर आय इन ए म्हणजे ए नावाची जी काही लिस्ट आहे त्याच्यामधले सगळे एलिमेंट्स मी लूपमध्ये घेतो. ठीक आहे. फॉर आय इन ए इफ त्याच्यामध्ये कंडिशन वापरतो इफ दॅट आय इज ग्रेटर दॅन मॅक्स ऑफ दॅट आय इज ग्रेटर दॅन मॅक्स ऑफ ए देन मॅक्स इज इक्वल्स टू आय असं म्हणेल. काय म्हणेल? मॅक्स ऑफ ए म्हणण्यापेक्षा दॅट आय इज ग्रेटर दॅन ए म्हणजे फर्स्ट एलिमेंट समजा 1 आहे आणि मग लूप काय करेल ह्या पूर्ण लिस्टचे एलिमेंट्स घेईल आणि चेक करेल की दॅट आय म्हणजे 2 ला चेक केला तर 2 मोठा आहे. तर मी मॅक्स इज इक्वल्स टू 2 म्हणेल. पण लूप प्रत्येक ठिकाणी चालणार म्हणजे लूप 5th म्हणजे जो काही एलिमेंट आहे 5 तोपर्यंत जाईल आणि सगळ्यात मॅक्सिमम जो आहे त्याला तो काय म्हणेल इफ आय इज ग्रेटर दॅन मॅक्स देन मी काय प्रिंट करेल देन मी प्रिंट करेल मॅक्स इज इक्वल्स टू आय किंवा मी असं म्हणेल की मॅक्स इज इक्वल्स टू आय. ठीक आहे. बर मॅक्स इज इक्वल्स टू आय असं म्हणेल आणि मी काय करेल मॅक्स इज इक्वल्स टू आय केल्यानंतर मी प्रिंट करेल तो मॅक्स प्रिंट करेल तो मॅक्स म्हणजे वरचा मॅक्स नाही. आता लूपमुळे काय झालं मॅक्सची व्हॅल्यू चेंज झाली. ठीक आहे. लूपमध्ये मॅक्सची व्हॅल्यू चेंज झाली आणि ह्याला मी काय म्हणेल धिस इज द मॅक्स. बरोबर. आता सेकंडरी मॅक्सला काय म्हणेल सेकंडरी मॅक्सला मी सेम कन्सेप्ट वापरेल. मी फर्स्ट एलिमेंट आहे त्याला मी सेकंडरी मॅक्स म्हणेल इफ जे इन ए मी आता म्हणेल फॉर जे इन ए बरोबर. पण तो जो जे आहे ए लिस्ट मधला तो ग्रेटर दॅन सेकंडरी मॅक्स असेल आणि इज नॉट इक्वल्स टू मॅक्स असेल तरच. ठीक आहे. ही कंडिशन कळली का?
म्हणजे सेकंडरी मॅक्स तर अज्युम केलं मी ए ऑफ 0 ला. पण इफ दॅट झी म्हणजे दुसरा कोणताही एलिमेंट 0th इंडेक्सचा एलिमेंट सोडून, तो दुसरा कोणताही एलिमेंट ग्रेटर दॅन सेकंडरी मॅक्स म्हणजे ए ऑफ 0 असेल, म्हणजे फर्स्ट एलिमेंटपेक्षा ग्रेटर असेल किंवा नॉट इक्वल्स टू मॅक्सिमम असेल, तर मी काय करेल, प्रिंट करेल सेकंडरी मॅक्स. बरोबर? मी असं म्हणेल की सेकंडरी मॅक्स इज इक्वल्स टू जे, आणि मी ह्याला काय म्हणेल, प्रिंट मॅक्स अँड सेकंडरी मॅक्स. तर मी असं म्हणेल की प्रिंट सेकंडरी मॅक्स किंवा सेकंडरी मॅक्स म्हणण्यापेक्षा सेकंड मॅक्स. आणि मी असं म्हणेल दिस इज सेकंड मॅक्स. आता हा कोड रन केला मी. तुम्हाला कळत नसेल ना, तुम्ही पुन्हा एकदा रिट्रोस्पेक्ट करू शकता. सो 5 एलिमेंटची लिस्ट घेतली मी. पहिला एलिमेंट 20, पहिला एलिमेंट 10, 20, 30, 40 आणि 50. तर काय आलं, 50चं दिस इज द मॅक्स, दिस इज सेकंडरी मॅक्स. ओके. सो दॅट इज ऑल्सो वे. दॅट इज ऑल्सो वे. म्हणजे आय नावाचा इंडेक्स आहे ना, तो प्रत्येक व्हॅल्यू चेक करत जाईल लिस्टमधली. जे नावाचा इंडेक्स प्रत्येक व्हॅल्यू चेक करत जाईल कशाची, लिस्टमधली, आणि चेक करेल की सेकंडरी मॅक्ससाठी जो काही इलेमेंट आहे तो ग्रेटर दॅन सेकंड मॅक्स असेल आणि नॉट इक्वल्स टू दॅट मॅक्स असेल, तरच ती प्रिंट करेल. ओके. सो दॅट इज फॉर दिस. ओके. सो इथे जाऊन मी थोडीशी फॉन्ट साईज समजा मी इथे केली 20, ओके केलं. हां. तर आता तुम्हाला हा कोड व्यवस्थितपणे, ठीक आहे, हा कोड कळला असेल, लक्षात येतं. आता ह्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट प्रॉब्लेम पाहायचा आहे. मॅक्स सेकंडरी मॅक्स लिस्टचा कसा काढायचा कळलं. त्याच्यानंतर जो काही प्रॉब्लेम आहे ना आपला, तो असा आहे की जनरेटिंग प्राईम नंबर्स हा पण पाहिला. त्याच्यानंतर एक्स पॉवर वाय साठी पाहायचे. कशासाठी, एक्स पॉवर वाय साठी. तर एक्स पॉवर वाय जो काही आहे ना, त्याच्यासाठी जर आपल्याला पाहायचं असेल, एक्स पॉवर वाय साठी पाहायचं असेल, तर एक्स पॉवर वाय म्हणजे काय, हे पहा, मी एक फंक्शन डिफाईन करेल. डिफाईन द पॉवर फंक्शन. काय करेल, डिफाईन द पॉवर फंक्शन. ओके. पॉवर फंक्शन. आणि त्याच्यामध्ये दोन पॅरामीटर्स, एक्स पॉवर वाय. क्वेश्चन काय, कम्प्यूट एक्स पॉवर वाय, आणि त्याच्यासाठी पायथन प्रोग्राम पाहिजे. मी फंक्शन वापरेल आणि मी पॉवर नावाचं फंक्शन वापरेल. ठीक आहे. पॉवर नावाचं फंक्शन मी ज्यावेळी वापरत असतो ना, ठीक आहे, पॉवर नावाचं जे काही फंक्शन मी वापरत असतो त्यावेळी मी असं म्हणत असतो की एक्स पॉवर वाय मला कम्प्यूट करायची आहे. म्हणजे म्हणजे असं पहा, इथे पहा, एक्स पॉवर वाय मला कम्प्यूट करायची, म्हणजे 2 पॉवर 5 जर का कम्प्यूट करायची असेल तर मी असं म्हणेल 2 × 2 × 2 × 2 × 2 असं म्हणेल. बरोबर. आणि 2 × -5 असेल तर मला असं म्हणावं लागेल की 1/2 to the power 5. बरोबर. तर कम्प्यूट एक्स पॉवर वाय करायची, त्याचं मी लॉजिक किंवा अल्गोरिदम तुम्हाला देतो. मी एक फंक्शन डिफाईन करत असतो, पॉवर नावाचं समजा फंक्शन डिफाईन करतो मी. तर त्या पॉवरमध्ये मी दोन व्हॅल्यूज पास करतो. आता एक्स पॉवर वाय आहे, तर मला आधी बेस पाहिजे. मी फर्स्ट म्हणेल बेस. फर्स्ट पॅरामीटर माझा असेल बेस, सेकंड पॅरामीटर असेल माझा एक्सपोनंट. ओके. तर मला पॉवर नावाच्या फंक्शनमध्ये दोन पॅरामीटर्स पास करावे लागतील. आता मी असं म्हणेल की इफ इफ एक्सपोनंट इक्वल्स टू 0. आता एव्हरीथिंग रेस टू 0 इज ऑल्वेज 1, हे तुम्हाला माहित पाहिजे. 1 रेस टू द पॉवर इज इक्वल्स टू 1. इन्फिनिटी रेस टू द पॉवर 0, सॉरी, 1 रेस टू द पॉवर 0 इज इक्वल्स टू 1. Infinity raised to the power 0 is equals to 1 means everything raised to 0 is equals to 1. So if exponent equals to 0, then I will just say return 1. Elif असं नसेल, elif exponent is greater than 0, exponent is greater than 0 म्हणजे 2 to the power 5 असेल समजा, असं असेल तर
तर काय कर, मला रिटर्न काय कर, रिकर्सिव्ह फंक्शन वापरणार आहे मी. रिटर्न कर तो इंटू बेस इंटू पॉवर, ओके, बेस इंटू पॉवर फंक्शन ऑफ बेस कॉमा एक्सपोनंट मायनस वन. लक्षात येत आहे? आता मी हे तुमच्या अंडरस्टँडिंगसाठी इथं हॅश देऊन लिहितो. समजा काय रिटर्न करेल, समजा तुम्ही 2 टू दी पॉवर 5 काढताय, तर ते तुम्हाला सांगेल की 2 इंटू पॉवर बेस तर 2च आहे, कॉमा एक्सपोनंट मायनस 5. ओके, म्हणजे 2 इंटू 2 टू दी पॉवर 4. आता नेक्स्ट वेळेस काय विचारेल, तो नेक्स्ट फंक्शनला विचारेल. आय नो 2 बट आय डोंट नो पॉवर ऑफ 2 कॉमा 4. सो असं म्हणेल 2 इंटू पॉवर ऑफ 2 कॉमा 4 येईल 2 इंटू पॉवर ऑफ 2 कॉमा 3. परत फंक्शनला कॉल करेल 2 इंटू 2 इंटू 2 इंटू पॉवर पॉवर ऑफ 2 कॉमा 2. त्याच्यानंतर पुन्हा फंक्शनला कॉल करेल, फंक्शन कॉलिंग इटसेल्फ, त्याला आपण म्हणतो रिकर्सिव्ह फंक्शन. 2 इंटू 2 इंटू 2 इंटू 2 असं होईल आणि म्हणेल पॉवर ऑफ 2 कॉमा 1. तर सिस्टीम म्हणेल आय नो दिस प्रोडक्ट बट आय वॉन्ट पॉवर 2 कॉमा 1. सो आता काय म्हणेल मी, 2 इंटू 2 इंटू 2 इंटू पॉवर ऑफ 2,0 आणि ज्यावेळी एक्सपोनंट इक्वल्स टू 0 त्यावेळी रिटर्न करेल 1. सो 2 इंटू 2 इंटू 2 इंटू 2 इंटू 2 इंटू 1 असं होईल आणि आपलं फंक्शन हे रिकर्सिव्हली कॉल झालं जाईल. सो आय विल जस्ट रिमूव्ह इट. सो दिस इज जस्ट फॉर युअर अंडरस्टँडिंग. कोड कसा डिबगिंग कसं होईल ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं. आता मी काय करेल, एक्सपोनंट ग्रेटर दॅन 0 असेल तर मी रिटर्न करेल हे रिकर्सिव्ह फंक्शन बेस इंटू पॉवर ऑफ बेस इंटू एक्सपोनंट मायनस मीन्स पॉवर फंक्शन ऑफ बेस कॉमा एक्सपोनंट मायनस 1. एल्स असं नसेल तर काय असेल, एक्सपोनंट लेस दॅन 0 असेल तर रिटर्न काय करेल, रिटर्न करेल 1 डिवायडेड बाय पॉवर फंक्शन 1 डिवायडेड बाय 1 डिवायडेड बाय बेस इंटू पॉवर फंक्शन ऑफ बेस इंटू पॉवर फंक्शन ऑफ बेस कॉमा एक्सपोनंट मायनस 1. आणि मी रिटर्न केल्यामुळं मला जे काही फंक्शन टाकायचं आहे ते मला म्हणजे फंक्शनला कॉल करताना मला प्रिंट करून फंक्शनला कॉल करावा लागेल. म्हणजे फंक्शनचा जो काही कॉल आहे तो प्रिंट करावा लागेल, किंवा मी असं पण म्हणू शकतो की रिझल्ट इक्वल्स टू रिझल्ट इक्वल्स टू दॅट फंक्शन पॉवर 2,5 अँड मी असं म्हणेल की प्रिंट दॅट रिझल्ट. ओके. आता हे पहा, कम्प्युट एक्स पॉवर वाय आहे ना, ते मी त्याचा कोड इथे करून दाखवेल तुम्हाला पायच्यामवरती. सो पायच्यामवरती पहा, मी पॉवर नावाचं फंक्शन डिफाईन करेल आणि त्याच्यामध्ये माझे जे काही पॅरामीटर्स असतील ते असतील आणि एक्सपोनंट बेस आणि एक्सपोनंट बेस आणि एक्सपोनंट हे पॅरामीटर्स असतील जे की मी युजरकडून घेईल किंवा फंक्शनला कॉल करताना मी त्याच्यामध्ये इनपुट करेल. सो मी असं म्हणेल की इफ दॅट एक्सपोनंट म्हणजे जो काही एक्सपोनंट एंटर केला एक्सपोनंट, इफ दॅट एक्सपोनंट is equals to 0, then simply return 1. Return 1. Elif असं नसेल तर सेम मी कन्सेप्ट सांगितली तेच. एलिफ एक्सपोनंट ग्रेटर दॅन 0 असेल तर काय करेल मी, रिटर्न रिटर्न काय करेल मी, बेस इंटू पॉवर फंक्शन ऑफ मी रिकर्सिव्ह फंक्शन वापरेल बेस कॉमा एक्सपोनंट मायनस 1. रिकर्सिव्हली कॉल करेल. आणि असंही नसेल तर एल्स मी म्हणेल रिटर्न रिटर्न 1 डिवायडेड बाय 1 डिवायडेड बाय बेस इंटू पॉवर फंक्शन ऑफ
base exponent, oh, power function of power function of base comma exponent minus 1. Understood? So we'll just say result equals to power 2 comma 5, just I will say, and I will print that result. Then see, the answer would be 32. Answer would be 32. Answer would be 32. Answer काय असेल? 32 असेल. आन्सर काय असेल? 32. बरोबर? आन्सर 32 आलं आपलं. आता मी समजा ह्या 5 च्या जागी मी 0 पुट केलं, म्हणजे माझा एक्सपोनंट 0 झाला, तर मला रिटर्न काय करेल? 1. आता समजा मी -5 एंटर केलं, तर मला रिटर्न काय करेल? -5 ला हे दाखवतंय. काय दाखवतंय? निगेटिव्ह आहे ना? सो मी बेस मल्टिप्लाय इथे करणार नाही. आता पहा बरे. आता इथे काही ना काही कन्सेप्टमध्ये ओके. ओके. मायनसला प्रॉब्लेम देते. बरं आपल्याला कशाची घेणं नाही, आपल्याला एक्स टू दी पॉवर वायची घेणं नाही. ठीक आहे, तर मी पायच्यावर पाहतो मी तोच कोड कोणत्या वेने केलाय. ओ, ठीक आहे. कम्प्युट एक्स पॉवर वाय मध्ये ना एक्सपोनंट -1 तर पाहिजेच, पण 1 डिवायडेड बाय एलिफ. मी इथं समजा असं वापरलं एलिफ. एल्सच्या जागी मी असं वापरलं एलिफ दॅट एक्सपोनंट. हो, ते स्पेलिंग वगैरे चुकलं नाही ना? ओके. एलिफ एक्सपोनंट इज लेस दॅन 0. ओ, काहीतरी मिस्टेक दाखवत आहे. ओके, ठीक आहे. विल सी लेटर. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला याचं आन्सर सांगेल. ओके. नाउ नेक्स्ट प्रॉब्लेम आता कोणता घेऊ? ॲक्सेसचा पण झालाय, प्राइम जनरेटरचा पण झालाय, फाइंडिंग द मॅक्स, सेकंडरी मॅक्स हा पण झालेला आहे. सो वी हॅव कवर्ड अ लॉट ऑफ प्रॉब्लेम इन दिस व्हिडिओ. आय थिंक लॅब 5 मध्ये काही राहिलंय का? ओके. सेकंड मॅक्स तर काढलाय. त्याच्यानंतर पासवर्ड रिसेट हा पण झाला. सो लॅब 5 पण झाला. ओके. सो रिमेनिंग आर दॅट. लॅब 7चं काही राहिलं? हां, लिनियर सर्च, बायनरी सर्च आपण पाहणार आहे पुढे. तर हे लॅब प्रॉब्लेम आपल्याला सोडवायला लागणार नाहीयेत. So that is all about the higher problems, means advanced problem in the Python, which we have solved. Okay. So thank you for watching this video, and I think I need to stop here.
and goodbye.